नमस्कार. अहमदनगर-बीड-परळी रेल्वे मार्ग हा संपूर्ण बीड जिल्ह्याच्या जिव्हाळ्याचा मुद्दा राहिलेला आहे. रेल्वे कधी येणार असा प्रश्न नेहमी विचारला जात होता. अखेर गत 10 महिन्यांपूर्वी नगरहून बीड जिल्ह्यातील आष्टीपर्यंत रेल्वे धावली आणि बीडकरांचे मागील 35 वर्षापासूनचे स्वप्न सत्यात उतरले. मात्र अजूनही ही रेल्वे परळीपर्यंत धावणे बाकी आहे. असे असतानाच आता मध्य रेल्वेने एक मोठा निर्णय घेतला आहे. तो निर्णय असा की गेले 10 महिन्यापासून सुरू झालेली अहमदनगर न्यू आष्टी अहमदनगर ही रेल्वेगाडी आता किमान 3 महिने बंद राहणार आहे. त्याचे कारणही तसेच आहे. या रेल्वेगाडीला प्रवाशांच्या अत्यंत कमी प्रतिसादामुळे तसेच चालक दलाच्या कमतरतेमुळे आणि अहमदनगर ते नारायणडोह दरम्यान विद्युतीकरणाचे काम प्रगतीपथावर असल्यामुळे दिनांक 12 जुलै 2023 ते 13 ऑक्टोबर 2023 पर्यंत रेल्वेच्या दोन्ही फेऱ्या रद्द करण्याचे मध्य रेल्वे प्रशासनाने म्हटले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नगर न्यू आष्टी या रेल्वेगाडीच्या 2 फेऱ्या सुरू झाल्या होत्या. आता मात्र या फेऱ्या बंद झाल्या आहेत. धन्यवाद.